नमस्कार। आज आपण भूमितीच्या पहिल्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत। इयत्ता 10वीमध्ये गणित भाग 2 भूमितीमध्ये पहिलं प्रकरण आहे समरूपता। समरूपता हा शब्द समरूप सारखं रूप अशा अर्थाने आलेला आहे। समरूपता पाहण्याआधी इयत्ता 9वीमध्ये आपण एकरूपता हा घटक पाहिला होता। एकरूप म्हणजे काय? तर दोन घटक अगदी तंतोतंत एकमेकाशी जुळतात। उदाहरणार्थ माझा हा हाताचा पंजा आणि हा, हे दोन्ही एकमेकाशी तंतोतंत जुळत आहेत आणि म्हणून त्यांना आपण एकरूप असं संबोधतो। दोन एकरूप त्रिकोणांची व्याख्या जर आपण पाहिली तर दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूतील दिलेल्या एकाच एक संगतीनुसार एका त्रिकोणाच्या 3 बाजू आणि 3 कोण दुसऱ्या त्रिकोणाचे 3 बाजू आणि 3 कोण अनुक्रमे एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप आहेत असं म्हणतात। परंतु समरूपतेमध्ये मात्र दिसायला सारखे पण आकाराने सारखे नाहीत असे दोन त्रिकोण, उदाहरणार्थ या ठिकाणी हा त्रिकोण ABC आणि हा त्रिकोण PQR, हे दोन त्रिकोण हे एकरूप नाही कारण AB ची लांबी PQ इतकी नाहीये किंवा BC QR इतकं नाहीये। परंतु हे दोन त्रिकोण समरूप असू शकतात कारण दोन त्रिकोण दिसायला सारखे आहेत। उदाहरणार्थ एखादी इमारत आणि त्या इमारतीचं छोटंसं मॉडेल, अगदी उभे बसतं, किंवा भारताचा मोठा नकाशा आणि भारताचा छोटा नकाशा, हे समरूप आहेत असं म्हणतात। तसे हे दोन त्रिकोण एकमेकांचे समरूप आहेत असं म्हणतात। समरूपतेसाठी संगत बाजू प्रमाणात असावे लागतात आणि संगत कोण एकरूप असावे लागतात। म्हणून आपण समरूपता या प्रकरणामध्ये समरूप त्रिकोणांच्या काही गुणधर्म पाहणार आहोत। त्याची आपण इयत्ता 8वीमध्ये इयत्ता 9वीमध्ये आपण त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र पाहिलेलं आहे। त्रिकोणाचे क्षेत्रफळ हा त्रिकोण ABC आहे। त्रिकोण ABCचे क्षेत्रफळ एरिया ऑफ ट्रायंगल ABC बरोबर 1/2 पाया गुणिले उंची, पाया BC गुणिले उंची AD, सो 1/2 × बेस × हाइट, एरिया ऑफ त्रिकोण ABC। आपण याच प्रकारे आणखी एक त्रिकोण घेतला, त्याच्यापेक्षा वेगळा त्रिकोण आहे, त्रिकोण PQR उंची आहे S। आता त्रिकोण PQRचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर पुन्हा एकदा एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू 1/2 × बेस × हाइट पाया QR उंची PS। तर त्रिकोण ABCचे क्षेत्रफळ 1/2 पाया गुणिले उंची, त्रिकोण PQR क्षेत्रफळ 1/2 पाया गुणिले उंची, हे विधान 1 आणि हे विधान 2। आणि म्हणून जर आपण या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे क्षेत्रफळांचा भागाकार, गुणोत्तर म्हणजे भागाकार, रेशो, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायचं असेल, एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू 1/2 × BC AD अपॉन 1/2 × QR × PS। त्रिकोण ABC क्षेत्रफळ भागे त्रिकोण PQR क्षेत्रफळ या ठिकाणी सूत्रांचा भागाकार केलेला आहे, 1/2 1/2 केले आणि म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू BC गुणिले AD QR गुणिले PS।
दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांचा पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या प्रमाणात असते। हे अतिशय महत्त्वाचं सूत्र आपण पाहिलेलं आहे। दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्याचा पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या प्रमाणात असते म्हणजे नक्की कसं, तर आपण मगाशी आकृती काढल्याप्रमाणे हा त्रिकोण ए बी सी आहे, त्रिकोण ए बी सी त्याची उंची आहे एडी, आणि हा त्रिकोण पी क्यू आर आहे त्याची उंची आहे पी एस। दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू आर इज इक्वल टू बी सी गुणिले एडी भागिले क्यू आर गुणिले पी एस। कारण काय, तर एक छेद दोन दिलेले आहे, म्हणून दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया आणि उंची याच्या गुणाकाराच्या प्रमाणात असते। ए वन अपॉन ए टू इज इक्वल टू बी वन इंटू एच वन अपॉन बी टू इंटू एच टू, अशा प्रकारे रिझनिंग, कारण अशा प्रकारे लिहायचं आहे पाया गुणिले उंचीच्या प्रमाणात। ए वन म्हणजे पहिला त्रिकोण, बी वन म्हणजे पहिल्या त्रिकोणाची पाया, एच वन म्हणजे पहिल्या त्रिकोणाची उंची। हे पहिलं झालं। त्याच्यानंतर जर उंची समान असेल, समान उंची असलेल्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर संगत पायांच्या प्रमाणात। आता दोन त्रिकोणाची उंची समान आहे, आकृती काढताना मी दोन समान उंचीचे त्रिकोण काढतोय, त्रिकोण ए बी सी उंची एडी त्रिकोण पी क्यू आर उंची पी एस, एडी आणि पी एस हे समान आहेत, एडी एकरूप पी एस म्हणजे समान उंची आहे। आता काय होईल, जर या ठिकाणी आपण विचार केला उंची समान असेल एडी आणि पी एस, तर एडी आणि पी एस जातील, एडी अँड पी एस विल गॉन, सो रिमेन फक्त पायाच्या प्रमाणात। आणि म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू आर इज इक्वल टू उंची समान आहे ती जाणार आहे आणि म्हणून राहिलं फक्त पायाच्या प्रमाणात बी सी गुणिले क्यू आर। ए वन अपॉन ए टू इज इक्वल टू बी वन अपॉन बी टू, जर उंची समान असेल तर। तिसरं आहे, आता पाया समान असेल तर काय होईल मग, बरोबर आहे, पाया समान असेल तर त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात, समान पाया असलेल्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात, ही उंची संगत उंची असली पाहिजे, संगत उंचीच्या प्रमाणात। आपण आकृती काढताना पाया समान करूया आणि उंची भिन्न करूया। त्रिकोण ए बी सी, पाया बी सी
उंची गेली। त्रिकोण PQR या ठिकाणी उंची समान आहे, सॉरी पाया समान आहे BC आणि QR समान, पाया BC एकरूप पाया QR। मग पाया समान असेल तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे उंचीच्या प्रमाणात, आणि म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर संगत उंचीच्या प्रमाणात त्रिकोण ABCची उंची AD, त्रिकोण PQRची उंची PS, आणि म्हणून A1 अपॉन A2 इज इक्वल टू H1 अपॉन H2। या ठिकाणी समान पाया आहे, समान पाया गेला राहिला फक्त AD अपॉन PS। तर हे तीन नियम अतिशय महत्त्वाचे आहेत दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर एक तर पाया म्हणजे उंचीच्या प्रमाणात असतं, पाया समान उंची समान असेल तर पायाच्या प्रमाणात असतं, आणि पाया समान असेल तर उंचीच्या प्रमाणात असतं। आता आपण या नियमांवर आधारित उदाहरण सोडणार आहोत। तत्पूर्वी आपण नियम काय पाहिले, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया गुणिले उंचीच्या प्रमाणात असते, दोघांचा पाया गुणिले उंची हे लक्षात ठेवा। जर पाया समान असेल तर पाया जाणार राहिलं फक्त उंचीच्या प्रमाणात, म्हणजे दोन त्रिकोणांची नावं आणि इकडे फक्त उंची लिहायची आहे, आणि जर उंची समान असेल तर पायांच्या प्रमाणात। आता कसं प्रत्यक्ष उदाहरण करायचं, या ठिकाणी आकृती पहा, त्रिकोण ABC मध्ये AD लंब BC दिलेला आहे, त्रिकोण PQR मध्ये PS लंब QR दिलेला आहे। लंब म्हणजे उंची, AD ची किंमत आहे 7, BC ची किंमत आहे 9, PH ची किंमत आहे 5, QR ची किंमत आहे 12, आणि दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर विचारलेलं आहे। आपल्याला पहिला नियम वापरता येईल एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू बेस इंटू हाइट, पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची। 1/2 मगाशी केलेले आहे, आता किमती भरूया आपण, त्याला रिझनिंग करायला विसरायचं नाही। A1 अपॉन A2 इज इक्वल टू B1 इंटू H1 अपॉन B2 इंटू H2। सो एरिया ऑफ ट्रायंगल ABC भागिले एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर पाया 9 गुणिले उंची 7, पाया 12 गुणिले उंची 5। जर अंश छेद भाग लागला तर भाग लावूया, 3 3 9, 3 4 12, उत्तर आलेलं आहे एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर 21/20। अशा प्रकारे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढता येत। एक दुसरं उदाहरण आपल्या समोर आहे, आकृती पहा, त्रिकोण PQR आणि त्रिकोण SQR असे दोन त्रिकोण एकत्र आहेत, याच्यामध्ये PQ लंब QR आणि SR लंब QR या दोन्ही त्रिकोणांचा जर नीट अभ्यास केला तुम्ही तर लक्षात येईल की या दोन्ही त्रिकोणांचा पाया QR हा सामायिक आहे। त्रिकोण PQR चा पाया QR आहे, उंची PQ आहे, त्रिकोण SQR चा पाया QR आहे, उंची SR आहे, म्हणजे पाया समान आहे। आता पाया समान असेल तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात, जर पाया समान असेल इक्वल बेस द रेशियो ऑफ द ट्रायंगल इज इन द करस्पॉन्डन्स ऑफ द हाइट। सो या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढण्यासाठी
पहिल्यांदा बाजूचं माप लिहूया 8 आणि 6 एरिया ऑफ ट्रायंगल PQR अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल SQR इज इक्वल टू आता पाया समान आहे फक्त उंचीच्या प्रमाणात PQ छेद SR कारण A1 अपॉन A2 इज इक्वल टू H1 अपॉन H2 and so the answer is area of triangle PQR upon area of triangle SQR is equal to 8 upon 6. म्हणून area of triangle PQR भागिले area of triangle SQR बरोबर 4/3. अगदी साधी सोपी उदाहरण आहे आकृतीचा अभ्यास नीट करायचा नीट पहा किमती भरा आणि मग लक्ष करणार आहे यातला कुठला घेऊन वापरायचा आहे दोन त्रिकोणाच्या दरम्यानचे गुणोत्तर पायावरील उंचीच्या प्रमाणात पण पाया समान असेल तर फक्त उंचीच्या प्रमाणात आणि उंची समान असेल फक्त पायाच्या प्रमाणात अगदी सोपं आहे पण तुम्हाला खूप उदाहरणं त्याची सोडवावी लागणार आहे या ठिकाणी आपण तिसरं उदाहरण पाहणार आहोत आकृतीचा अभ्यास आपण जर नीट बघितला तर त्रिकोण ABC आहे आणि या त्रिकोण ABC ची उंची AD आहे आता तसं पाहिलं तर या आकृतीमध्ये तीन त्रिकोण दिसतात त्रिकोण ABP पहिला त्रिकोण त्रिकोण ABC दुसरा त्रिकोण आणि त्रिकोण ABC तिसरा त्रिकोण परंतु या सर्व त्रिकोणांची उंची मात्र एकच आहे पहा A वर्ण टकलंब हा त्रिभुजाची उंची आहे ABP ची उंची AD ABC ची उंची देखील AD आणि ABC ची उंची सुद्धा AD आहे आता BP किती आहे तर 4 BC किती आहे 5 जर कोणी विचारलं मग BC किती असेल तर 5 + 4 बरोबर आता आपल्याला जर उंची समान असेल तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर पायाच्या प्रमाणात दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर पायाच्या प्रमाणात आणि म्हणून पहिलं घेतलं आपण एरिया ऑफ ट्रायंगल ABP अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ABC बरोबर आता पाया उंची समान आहे पायाच्या प्रमाणात ABP चा पाया BP APC चा पाया PC कारण A1 अपॉन A2 इज इक्वल टू B1 अपॉन B2 उंची समान आहे पायाच्या प्रमाणात उत्तर एरिया ऑफ ट्रायंगल ABP अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल APC बरोबर 4/5 खूप असं जादू नाहीये अगदी सोपं आहे लक्षपूर्वक केलं पाया उंची कोणती आहे लक्षात घेतलं तर ही सर्व गणित करणं सोपं आहे यातलं दुसरं उदाहरण दिलेलं आहे एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ABC आता ABC ची उंची AD ABC ची उंची सुद्धा AD उंची समान आहे क्षेत्रफळाचं गुणोत्तर पायाच्या प्रमाणात आता ABC चा पाया कोणता उंची तर AD आहे पाया कोणता PC आणि ABC चा पाया BC उंची समान आहे A1 अपॉन A2 इज इक्वल टू B1 अपॉन B2 पायाच्या प्रमाणात आणि म्हणून उत्तर आलेलं आहे एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ABC इज इक्वल टू PC 5 आणि BC 5 × 4 = 9 5/9 5/9 इज द आन्सर विद्यार्थी मित्रांनो आज आपण समृद्धतेमधील अतिशय महत्त्वाचा प्रमेय परीक्षा दृष्टिकोनातून आणि समय दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रमेय आहे
प्रमाणाचे मूलभूत प्रमेय बेसिक प्रोपोर्शनलिटी थिअरम याच्यावर अनेक उदाहरणं परीक्षेमध्ये विचारली जातात. हे प्रमेय काय आहे हे समजण्यापूर्वी पहिल्यांदा काही बेसिक गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. मगाशी पाहिल्याप्रमाणे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया आणि उंची याच्या गुणाकाराच्या प्रमाणात असते, पण या आकृतीमध्ये उंची समान दिसते. उंची समान असते फक्त पायाच्या प्रमाणात. मग त्रिकोण AEF AEF याचा पाया कोणता आहे, तर AF भागिले EFCचा पाया कोणता आहे, FC. कारण समान उंची आहे क्षेत्रफळ गुणोत्तर पायाच्या प्रमाणात. ही समान उंची लक्षात कशी घ्यायची, तर एकच शिरोबिंदू आहे पहा आणि त्याच्यावर उंची. या आकृतीमध्ये सुद्धा ही आणि ही आकृती सेम आहे, काही वेगळं नाहीये, फक्त आकृती आढळून दिलेली आहे. पहा ई हा शिरोबिंदू आहे, त्यामुळे हा पाया घ्यायचा आहे. मग एरिया ऑफ ट्रायंगल AEF इथे पहा बरोबर AF आहे, त्याचप्रमाणे एरिया ऑफ ट्रायंगल EFC पाया FC. ही आणि ही आकृती सेम आहे, फक्त आडवी झालेली आहे. आता आणखी एक आडवी आकृती आहे, आपण घेऊया एरिया ऑफ ट्रायंगल AEF अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल FEB. या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं उत्तर जर आपण विचार केला, तर एफ हा शिरोबिंदू एकच आहे, हा समोरचा पाया घ्यायचा. मग एफ ए किंवा AEF याचा पाया ए अपॉन याचा पाया ईबी, म्हणजे उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे पायाच्या प्रमाणामध्ये असतं. मग आपलं प्रमेय काय आहे, दोन त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असलेली रेषा ही AF समांतर आहे, EF समांतर BC. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असलेली रेषा दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात विभागते. प्रमाणात विभागते हा घटक पहा AE अपॉन EB बरोबर AF अपॉन FC. इयत्ता नववीला आपण होतो प्रमाण विभागणं म्हणजे काय, AE अपॉन EA बरोबर AF अपॉन FC. आपण काही उदाहरणं या ठिकाणी आकृती काढून बघूया. मला PQR ST, जर ST समांतर QR असेल तर प्रमाणाचे मूलभूत प्रमेय काय येईल, बरोबर आहे PS अपॉन SQ बरोबर PT अपॉन TR. थोडस प्रयत्न केलं तर हे प्रमाण लिहायला काही हरकत नाही, अगदी सोपं आहे. याच्यामध्ये किमती लिहिल्या की तुम्हाला उदाहरण सुद्धा सोडवता येतील. आपण एक आणखी उदाहरण घेऊया, एक आणखी आपण त्रिकोण घेतलेला आहे, त्रिकोण एक्स वाय झेड घेतलेला आहे. त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये एम एन समांतर आहे. मग एम एन समांतर वाय झेड असेल तर प्रमाणाचे मूलभूत प्रमेय बेसिक प्रोपोर्शनलिटी काय असेल, तर एक्स एम अपॉन एम वाय इज इक्वल टू एक्स एम अपॉन एन झेड. आणि मग पुढे काय, सपोज यांच्या जर किमती त्याने आपल्याला दिल्या, सपोज ही चार आहे, ही सहा आहे, ही नऊ असेल, तर एक्स एम किती असा प्रश्न विचारलेला आहे. आपण या किमती या ठिकाणी लिहूया, एक्स एम आहे चार, एम वाय आहे सहा, एक्स एम काढायचा आहे, एन झेड आहे नऊ. तिरकस गुणाकार करा, चार गुणिले नऊ बरोबर एक्स एम गुणिले सहा. चार नवा छत्तीस, हे गुणिले सहा पुन्हा भागिले केले, उत्तर आलेलं आहे एक्स एम बरोबर सहा सहा छत्तीस. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रमाणाचे मूलभूत प्रमेयचा वापर करून उदाहरण सुद्धा सोडवता येणार आहे. पण त्यापूर्वी प्रमाणाचे मूलभूत प्रमेय समजून घेणं, नीट समजणं फार महत्वाचं आहे. आपण ते प्रमेय कसं आहे, छिद्रांची काय आहे समजून घेऊया. आकृती त्रिकोण ABC आहे, EF समांतर
बीसी आहे. पक्षक दिलेला आहे इन ट्रायंगल एबीसी ईए पॅरलल बीसी. नाउ वी हैव टू प्रूव AE upon EB is equal to AF upon FC. या ठिकाणी एक कंस्ट्रक्शन आहे, रचना आहे, रचना कंस्ट्रक्शन. कंस्ट्रक्शन काय आहे पहा, तर जॉइन EC and FB आपण जोडूया. आपण FB जोडलं, आपण ईसी जोडला. आता मात्र आपण थोडीशी काळजी घ्यायची आहे, सिद्धता आपण करतो आहोत. सिद्धता त्रिकोण ए ई एफ एरिया ऑफ ट्रायंगल ए ई एफ अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल EFB. पहा मगाशा प्रमाणेच आहे AEF EFB. F एक शिरोबिंदू आहे त्यामुळे AE upon EB. पुन्हा बघा AEF EFB क्षेत्रफळांचे गुणोत्तर पायाच्या प्रमाणात AE upon EB that is AB upon EB 1 A1 upon A2 is equal to B1 upon B2. हे पहिलं आपल्याला विधान मिळालेलं आहे. अगदी असं सेम टू सेम उदाहरण दुसऱ्या बाजूला पहा. एरिया ऑफ ट्रायंगल AEF अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल EFC. इकडे पहा या बाजूला AEF EFC. आता पाया कोणता येणार AF आणि FC. सो AF अपॉन FC विधान नंबर 2. रीजन तेच A1 अपॉन A2 बरोबर B1 अपॉन B2. उंची समान आहे म्हणून एक आणखी विधान मी घेणार आहे आणि ते फार महत्वाचं आहे. ते असं की एक आकृती या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा ई एफ आहे, हा बी आहे, हा सी आहे, या ठिकाणी समांतर आहे. तर हा एक त्रिकोण ई एफ बी आणि दुसरा ई एफ सी याच्यामध्ये समांतर रेषा आहे. समांतर रेषा म्हणजे उंची सारखी आहे. या दोन त्रिकोणा समांतर रेषा आहे ई एफ आणि बी सी म्हणजे उंची समान आणि दोघांचा पाया ई एफ जर आपण घेतला. उलटी त्रिकोण आहे, उलटी पताका पहा ती उलटी पताका पहा. दोघांचा पाया ई एफ समान आहे, उंची समान आहे आणि म्हणून ही दोन त्रिकोणे समान क्षेत्रफळाचे आहे. म्हणून विधान नंबर 3 आहे एरिया ऑफ ट्रायंगल ई एफ बी इज इक्वल टू एरिया ऑफ ट्रायंगल ई एफ सी. पाया आणि उंची समान, पाया व उंची समान, इक्वल बेस अँड हाईट. देअरफोर द एरिया ऑफ दीज टू ट्रायंगल्स, आय विल मेक अ मार्क, एरिया ऑफ दीज टू ट्रायंगल्स इज सेम. कारण पहा ई एफ हा दोघांचा पाया सारखा आहे, दोन समान परिषदेची उंची समान आहे, म्हणून या दोन त्रिकोणांचं पाया उंची समान व क्षेत्रफळे समान. आता विधान 1, 2, 3 कडे नीट पहा. विधान 1, 2, 3 1, 2, 3 मध्ये दोघांचा अंश समान आहे. बघा AEF AEF विधान 1 आणि 2 मध्ये अंश समान आहे आणि छेद EFB आणि छेद EFC हे देखील 3 मध्ये समान आहे. याचा अर्थ काय होतो की विधान 1, 2, 3 वर एरिया ऑफ ट्रायंगल AF AEF अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल EFB बरोबर एरिया ऑफ ट्रायंगल AEF अपॉन एरिया
एरिया ऑफ ट्रायंगल ईएफसी एक दो तीन वन फ्रॉम वन टू एंड थ्री लेफ्ट हैंड साइड इज इक्वल डावी बाजू समान झालेली आहे अंश समान ऑलरेडी आहे छेद समान आपण दाखवलेला आहे विधान तीन मध्ये म्हणून डावी बाजू सारखी झाली जर डावी बाजू सारखी असेल तर उजवी बाजू सुद्धा सारखी येणार आणि म्हणून एई अपॉन ईबी बरोबर एफ अपॉन एफ सी हे सिद्ध ही खूप महत्वाची सिद्धता आहे मित्रांनो कमीत कमी तीन ते चार वेळा लिहून पहा पाठ करा न बघता लिहून पहा आणि मग तुम्हाला हे विधान समजलं पाहिजे एई अपॉन ईबी बरोबर एफ अपॉन एफ सी नीट अभ्यास करा काय अडचण असेल तर आज संध्याकाळी आपण स्काईप किंवा झूम ॲपवर येणार आहोत स्काईप किंवा झूम ॲप तुम्हाला